शेअर मार्केट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन एक टॉपिक बघणार आहोत आणि एक बेसिक नॉलेज तुम्हाला देणार आहे. डिव्हिडंड म्हणजे काय आणि डिव्हिडंड कंपनी कसा देते, का देते हे पण बघणार आहोत. डिव्हिडंड म्हणजे काय? डिव्हिडंड इज अन अमाऊंट पेड बाय कंपनी टू इज शेअर होल्डर फ्रॉम द प्रॉफिट मेड बाय द कंपनी. म्हणजे डिव्हिडंड हा पे केला जातो जेव्हा कंपनी कधी प्रॉफिट करते आणि कंपनी डिसाईड करते की हा प्रॉफिट आपल्या शेअर होल्डरबरोबर शेअर करायचा. तर कोणत्या रूपात शेअर करायचं? कंपनी डिव्हिडंड देते. डिव्हिडंड म्हणजे त्या शेअरवर एक ठराविक रक्कम देते जो तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होते सगळ्या प्रोसेसनंतर. तर हे कसं वर्क करतं? कंपनी जनरेट्स प्रॉफिट्स अँड रिटेन अर्निंग्स. प्रॉफिट जनरेट करते. द मॅनेजमेंट त्यानंतर डिसाईड करतं की प्रॉफिटमधला थोडासा पार्ट शेअर होल्डरबरोबर शेअर करायचा. मग ते किती प्रॉफिट शेअर करायचा त्यासाठी बोर्ड अप्रूव्ह करतं, प्लॅन करतं डिव्हिडंड किती द्यायचा. मग कंपनी अनाऊन्समेंट करते डिव्हिडंडचा. मग त्याची डेट अनाऊन्समेंट केली जाते. रेकॉर्ड डेट एक्झिक्यूट डेट, मग ते एक्झिक्यूट कधी होणार ते सांगितलं. मग रेकॉर्ड डेट अनाऊन्समेंट केली जाते. मग ते डिव्हिडंड पेड केला जातो शेअर होल्डरला. तर हे डेट्स काय असतात? अनाऊन्समेंट डेट्स, एक्झिक्यूट डिव्हिडंड डेट, रेकॉर्ड डेट, पेमेंट डेट. अनाऊन्समेंट डेट म्हणजे कंपनी अनाऊन्समेंट करते की आम्ही प्रॉफिट झालेलं आहे कंपनीला, तर तुम्हाला आम्ही डिव्हिडंड देणार आहोत, म्हणजे एक प्रॉफिट शेअर करणार आहोत. एक्स डिव्हिडंड डेट. मग एक डेट सिलेक्ट केली जाते. या डेटपासून डिव्हिडंड देणं सुरू होते आणि मग ती रेकॉर्ड डेट एक टिपिकली इट इज द कट ऑफ डेट, म्हणजे एक कट ऑफ डेट असते. म्हणजे एक्स डिव्हिडंड डेटपासून ते रेकॉर्ड डेटपर्यंत एक कट ऑफ पिरियड असतो. तोपर्यंत कोण शेअर बाय करत आहे का ते बघतात. मग त्यांना पण ते डिव्हिडंड देण्याचा प्रयत्न करतात. मग ती एक डिव्हिडंड डेट असते आणि रेकॉर्ड डेट असते. म्हणजे या डेटपासून ते एका डेटपर्यंत कोण शेअर बाय करते तर त्यांना पण डिव्हिडंड द्यावा लागतो. मग पेमेंट डेट. ऑन दिस डेट द डिव्हिडंड इज क्रेडिटेड टू इन्व्हेस्टर रिस्पेक्टिव्ह अकाउंट. जसं तुम्हाला सांगितलं, या दिवशी तुम्हाला तो प्रॉफिट तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट केला जातो. तर हा डिव्हिडंड कसा कॅल्क्युलेट केला जातो? A dividend is calculated by using the dividend payout ratio, wherein the annual dividend per share is divided by earning per share. म्हणजे कसं? डिव्हिडंड पेआउट रेशो इज इक्वल टू डिव्हिडंड पेड, म्हणजे डिव्हिडंड किती देत आहेत आणि तुम्ही प्रॉफिट म्हणजे तुम्हाला किती झालं आहे, नेट प्रॉफिट किती झालं आहे याचा डिवाईड केला जातो आणि मग त्याचा एक पर्सेंटेज दिला जातो. मग ते तसं एक पर्सेंटेज कॅल्क्युलेट करतात. म्हणजे तोच पर्सेंटेज एक निघणार नाही असं काही नसतं. ते एक प्रॉपर पर्सेंटेज कॅल्क्युलेट करतात आणि मग त्यातनं डिव्हिडंड ते पे करतात. जर त्यांना मग ते बोर्ड अप्रूव्ह करतं. हे प्लॅन केलं जातं. मग प्लॅन केलेलं बोर्ड अप्रूव्ह करतं. मग बोर्ड अप्रूव्ह केल्यानंतर ते त्याची डेट एक्झिक्यूट होते. मग डेट एक्झिक्यूट झाल्यानंतर मग ते पेमेंट केलं जातं. तर हा जर तुम्हाला नॉलेजेबल व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.